Hello everyone. In last video, we have discussed about positive acceleration and negative acceleration. किंवा त्याला आपण काय म्हणतो accelerating body आणि retarding body किंवा acceleration आणि retardation म्हणजे काय हे आपण डिस्कस केलं. ह्या व्हिडिओमध्ये आपण युनिफॉर्मली accelerated motion काय असते ते डिस्कस करू. आपल्याला माहिती आहे की acceleration इज इक्वल टू चेंज इन व्हिलॉसिटी डिवायडेड बाय टाइम टेकन टू हॅपन दॅट चेंज इन व्हिलॉसिटी. चेंज इन व्हिलॉसिटी म्हणजे काय? यू इनिशियल व्हिलॉसिटी आहे, व्ही फायनल व्हिलॉसिटी आहे. इनिशियल व्हिलॉसिटी आफ्टर सर्टन टाइम टी, फायनल व्हिलॉसिटी व्ही एवढं रीच होण्यासाठी चेंज इन व्हिलॉसिटी चा टोटल टाइम टेकन या दोघांचा रेशो म्हणजे काय म्हणतो आपण ऍसिलरेशन आहे असं म्हणतो. आता युनिफॉर्म ऍसिलरेशनच्या बाबतीमध्ये युनिफॉर्म ऍसिलरेटेड मोशन आहे असं कधी म्हणतो आपण? वेन द ऑब्जेक्ट ट्रॅव्हल्स इन अ स्ट्रेट लाईन अँड इट्स व्हिलॉसिटी इन्क्रीजेस ऑर डिक्रीजेस. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. Please note, velocity, it may increase, it may decrease by equal amounts in equal interval of time, then the acceleration of the object is said to be uniform. एक ऑब्जेक्ट आहे, तो ऑब्जेक्ट स्ट्रेट लाईन मध्ये त्याचे मोशन होत आहे आणि त्याची स्ट्रेट लाईन मध्ये मोशन होत असताना त्या ऑब्जेक्टची व्हिलॉसिटी ही वाढते किंवा कमी होते. वाढणं किंवा कमी होणं हे इक्वल अमाऊंट आहे, सम प्रमाणात ती वाढते व्हिलॉसिटी किंवा कमी होते. पण ते जे काही वाढणं आहे, व्हिलॉसिटीचा जो काही इन्क्रीज आहे किंवा डिक्रीज आहे, तो इक्वल इंटरवल ऑफ टाइम मध्ये होतो. त्यासाठी लागणारा टाइमचा रेट हा, टाइम इंटरवल हा सेम आहे. अशी होणारी ऑब्जेक्टची मोशन, त्या मोशनला आपण काय म्हणतो? ऍसिलरेटेड मोशन म्हणतो. पण ती ऍसिलरेटेड मोशन कशी आहे? युनिफॉर्म आहे, किंवा त्याला आपण युनिफॉर्मली ऍसिलरेटेड मोशन आहे असं म्हणतो. हा ग्राफ काय दाखवतो? या ग्राफमध्ये वाय ऍक्सिसला व्हिलॉसिटी आहे आणि एक्स ऍक्सिसला टाइम आहे. हा सिमिलर काइंड ऑफ ग्राफ आपण याच्या अगोदर एका व्हिडिओमध्ये डिस्कस केला होता. फक्त त्या ग्राफमध्ये आणि ह्या ग्राफमध्ये फरक काय आहे? ह्या ग्राफमध्ये वाय ऍक्सिसला व्हिलॉसिटी आहे. अगोदरचे काय आपण ग्राफ स्टडी केले, त्यामध्ये वाय ऍक्सिसला काय होतं? डिस्टन्स होतं. तिथं आपण व्हिलॉसिटीच्या संदर्भात डिस्कस करत होतो. व्हिलॉसिटी म्हणजे काय? चेंज इन डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम. हिअर वी आर डिस्कसिंग अबाउट ऍसिलरेशन. ऍसिलरेशन म्हणजे काय? चेंज इन व्हिलॉसिटी डिवायडेड बाय टाइम. युनिफॉर्म मोशन कधी होते? मी वाय ऍक्सिसला व्हिलॉसिटी आणि एक्स ऍक्सिसला टाइम, आणि हा टाइम इंटरवल मी आता काय केला? डिवाइड केला. जसं आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये केलं होतं, टाइम इंटरवल मी 1 सेकंद 2 सेकंद 3 सेकंद 4 सेकंद असं डिवाइड करून त्याची करस्पॉन्डिंग असणारी व्हिलॉसिटीचा जर स्टडी केला तर आपल्याला ह्या ग्राफमधून काय दिसतं? सपोज चार इंटरवल आहेत, 1 2 3 4 टाइम इंटरवल मी कन्सिडर केले. त्या टाइम इंटरवलची मॅग्निट्यूड डी टी इतकी आहे. किंवा सपोज टाइम इंटरवल हा सेम आहे, 1 सेकंद आहे. त्या करस्पॉन्डिंग टाइम इंटरवलला, म्हणजे टाइम इंटरवल 1 असताना करस्पॉन्डिंग चेंज इन व्हिलॉसिटी किती आहे? डीव्ही आहे. हे पहिल्या इंटरवलसाठी झालं. तेच दुसऱ्या इंटरवलसाठी मी बघितलं तर काय? इथं महत्वाचं म्हणजे ग्रीन कलर आपल्याला टाइम इंटरवल दाखवतो, जो आपण 1 सेकंद आहे असं कन्सिडर केलेला आहे. आणि त्या करस्पॉन्डिंग टाइम इंटरवलला असणारी चेंज इन व्हिलॉसिटी आपण रेड कलरमध्ये इंडिकेट केलेली आहे, डीव्ही ह्या नोटेशनला. पहिल्या टाइम इंटरवलला डी टी, दिस इज करस्पॉन्डिंग डीव्ही. दुसऱ्या टाइम इंटरवलला दिस इज करस्पॉन्डिंग टाइम इंटरवल, दिस इज करस्पॉन्डिंग चेंज इन व्हिलॉसिटी. हे दुसऱ्यासाठी झालं. तिसऱ्या टाइम इंटरवलला डीव्ही इज द करस्पॉन्डिंग चेंज इन व्हिलॉसिटी. चौथ्या टाइम इंटरवलला डीव्ही हा करस्पॉन्डिंग चेंज इन व्हिलॉसिटी. इथं जर आपण ऑब्झर्व केलं, टाइम इंटरवल कोणताही असो, 1 2 3 4 कोणत्याही टाइम इंटरवलला असणारी करस्पॉन्डिंग चेंज इन व्हिलॉसिटी ही डीव्ही आहे. आणि ती डीव्ही कॉन्स्टंट आहे. म्हणजे मी इथे ही जी रेड लाईन आहे, या रेड लाईनची हाईट जर मेजर केली डीव्ही, तर ती डीव्ही काय आहे? कॉन्स्टंट आहे. अशी होणारी मोशन जी काय आहे, त्या मोशनला आपण काय म्हणतो? युनिफॉर्मली ऍसिलरेटेड मोशन आहे असं म्हणतो. इथं जर मी स्लोपचा विचार केला, ही जी काही लाईन मी ड्रॉ केलेली आहे, ह्या लाईनचा स्लोप जर कॅल्क्युलेट केला तर तो स्लोप कुठल्याही टाइम इंटरवलसाठी घेतला तर तो काय आहे? सेम आहे, किंवा तो कॉन्स्टंट आहे. बरोबर. ही होणारी जी काही मोशन आहे, ही मोशन युनिफॉर्मली ऍसिलरेटेड मोशन आहे. किंवा इथं व्हिलॉसिटी जी आहे, व्हिलॉसिटी इथं टाइम ज्यावेळी 0 होता त्यावेळी व्हिलॉसिटी 0 होती, आणि आता टाइम जसा जसा पुढे जाईल, टाइम इंटरवल जसा वाढेल
तशी ही विलोसिटी काय होत चालली, इन्क्रीज होत चाललेली आहे, अशी होणारी मोशन, ह्या मोशनला आपण काय म्हणतो, युनिफॉर्मली ऍक्सिलरेटेड मोशन म्हणतो. थँक्यू.